मित्रांनो, आज मी आलोय हिंद्रे गावामध्ये। आपल्याला तर माहितीच आहे की सध्या गावांमध्ये आपल्या जनावर म्हणजे आपले जे जंगली प्राणी आहेत यांचा प्रादुर्भाव भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि फळबागांचं वगैरे भरपूर नुकसान करत आहेत। तर आमच्याकडे देखील सेम प्रॉब्लेम आहे। आमची जी नारळाची वगैरे बाग आहे, आंब्यांची बाग आहे, त्याच्यामध्ये जंगली माकडांचा वगैरे भरपूर प्रादुर्भाव असतो। तर त्याच्यामुळे भरपूर नुकसान होतं। तर असंच बोलता बोलता शैलेश दादा आज मला भेटले। तर त्यांनी एक असं डिव्हाइस आणलं की त्याने त्यांना भरपूर असा फरक पडला। माकडांचा प्रादुर्भाव होता त्यांच्या बागेमध्ये, भरपूर मोठ्या प्रमाणात आंब्याच्या बागांची नुकसान केलेली होती। तर त्यांनी एक असं डिव्हाइस आणलं आहे, त्याच्यामुळे त्यांना 100% म्हणजे असा इफेक्ट जाणवलेला आहे। त्यामुळे आता सध्या तर ते बोलत आहेत की 10 ते 15 दिवस म्हणजे जेव्हापासून त्यांनी डिव्हाइस आणलं आहे तेव्हापासून त्यांचा माकडांचा तर पूर्ण बंदोबस्त झालेला आहे। आणि प्लस त्यांच्याशिवाय अजून इतर आजूबाजूच्या ज्या बागा आहेत तर त्यामध्ये देखील माकड येणं बंद झालेलं आहे। तर आजच्या भागात आपण बघूया नक्की हे डिव्हाइस काय आहे। जर आधी मी पहिल्यांदा बघतो की नक्की याची सिस्टीम वगैरे कोणत्या प्रकारे आहे आणि याचा इफेक्ट कसा आहे, आणि मला पण ते घ्यायचं आहे। सो त्याच्यासाठी मी आलो आहे। तर तुम्हाला देखील जर पाहिजे असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही देखील नक्की बाय करा। मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईनच। इथे माकडांसाठी वगैरे संरक्षणासाठी ही जाळी देखील लावलेली आहे। म्हणजे ॲक्च्युली त्यांची जी उडी मारण्याची कॅपॅसिटी असते, आता ही हाईट नाही म्हणालात तरी एक 7 फूट आहे आणि ही इकडे बघितला तर एक 9 फूट तरी आहे। म्हणजे याच्यावरून उडी मारून जाऊ शकत नाही। पण इकडे अजून एक असं डिव्हाइस आहे की त्याने एकदम पूर्ण 100% रिझल्ट आहे। तर आता आपण बागेमध्ये जाऊया आणि शैलेश दादाकडून त्या डिव्हाइसची माहिती घेऊया। ही आहे शैलेश दादांची आंब्याची बाग, केशर आंब्यांची बाग आहे। आणि शांतपणे ऐका तुम्ही, आवाज येतोय म्हणजे इकडे कोण व्यक्ती नाही आहे पण वाघाचा आवाज येतोय। इकडे कुठेतरी वाघ असण्याची शक्यता आहे। हे बघा, तर हा आहे तो छोटा वाघ ज्याच्या मार्फत हे माकड वगैरे संपूर्ण पळून जातात इथून आणि पर्टिक्युलर टायमिंगने हा वाजत असतो। आणि याच्यामुळे काय झालंय की तुम्हाला पर्टिक्युलर माणूस एक ठेवायची गरज नाही। आता शैलेश दादा मस्तपैकी बागेत फिरतायत। शैलेश दादा का असंच कसे काय म्हणताय? एकदम मजेत। तर आपण शैलेश दादांकडून त्यांनी या नवीन आणलेल्या डिव्हाइस बद्दल माहिती घेऊया। दादा जरा त्या डिव्हाइस बद्दल माहिती द्या। मस्तपैकी फिरतायत ते, नाहीतर पूर्वी मी जेव्हा मागच्या वेळी शूटला आलेलो ना तर त्यावेळी हे धावत पळत आलेले। म्हणजे आंब्याची बाग इम्पॉर्टंट होती कारण आंबे तयार झालेले आणि माकड वगैरे भरपूर येत होते। त्यामुळे तुम्ही पहाटे 6 वाजता येऊन रात्री 8 वाजता घरी जायचं बरोबर। तर ऍक्च्युली हे डिव्हाइस काय आहे? याला आपण मेगाफोन बोलू। ओके, मेगाफोन मोस्टली आपण यूज करतो आवाज वाढवण्यासाठी किंवा आपल्याला काही मोठ्या आवाजात बोलायचं असेल तर मी असंच एक सर्च केलेला Amazon मध्ये। तर मला हा मेगाफोन जास्ती आवडला आणि त्याच्यामध्ये भरपूर फीचर्स आहेत आणि त्याच्यामुळे माकड घाबरवण्यासाठी बराच उपाय आहे याच्यामध्ये आणि याच्यामुळे मला 100% रिझल्ट मिळाला। 100%? हो, काय बोलताय? आता तुम्ही हा जेव्हापासून यूज करताय एकही माकड म्हणजे दिसतच नाही आणि जेवढे माकड आहेत ते सगळे आता खाली चाललेत, म्हणजे या एरियात येतच नाहीयेत। आणि माझ्या बरोबर बऱ्याच जणांनी घेतलेलं आहे, त्यांचा पण मी रिव्ह्यू हो आता मी येताना आवाज ऐकला। आता मी म्हटलं, मला वाटलं तेच म्हटलं असं काय म्हणजे कंटिन्युअस एखादी व्यक्ती एवढं ओरडू शकत नाही। मला जरा तो डाऊट आला पण म्हटलं आता बघूया नक्की हे डिव्हाइस काय आहे ते। तर मी आता हा एक डिव्हाइस दाखवतो की याच्यामध्ये सिंपल आहे, टेक्निक्स काही नाही। याच्यामध्ये एक फक्त बॅटरी सेल आहे आणि हा सेल आपण अगदी बाजारात परत मिळू शकतो, म्हणजे त्याच्यामुळे काही इश्यू नाही त्याला। आणि हा फक्त यूजला पण भरपूर आहे, हँडी आहे। म्हणजे फक्त एक ऑन बटन आहे, हे ऑन बटन दाबलं की तुम्हाला काय पाहिजे तो आवाज रेकॉर्ड केलेला असेल तो तुम्हाला भेटतो। मी थोडा आवाज कमी करून दाखवतो। हा चालेल। हे चेंज करण्याचं बटन? हे चेंज करायचं बटन। ओके, असे बरेच आवाज आहे। आता कुत्र्यांचा आवाज आहे, एक अस्वलाचा आवाज आहे, पांडा म्हणून। IPL म्युझिक टाकलेलं
हा एक माकडांचा आवाज आम्ही जस्ट एक घाबरणारा माकड जसा आवाज करतोय म्हणजे त्याच्यामुळे एक असं पण होऊ शकतं की बाबा घाबरलेल्या माकडाला बघून पळतील सुद्धा. पळतील, बरोबर. तो एक आवाज एक हे तुम्ही नेटवरून डाउनलोड हे केलं? सगळं नेटवरून डाउनलोड केलेलं आहे. आणि आपण अजून बघूया. हा एक आवाज आहे, हा एक बॉम्ब वगैरे असा आवाज आहे. असा एक आवाज आहे. अजून बरेच आवाज आहेत असे जे आपण रेकॉर्ड किती पण करू शकता आणि लावू शकता. बरोबर. माकड घाबरणार आहे. आणि एक आवाज जो असतो माणसाचा त्याच्यामुळे माकड नक्कीच घाबरतो, कारण तो सतत आवाज काढणं बरोबर पॉसिबल नसतं. तर तसा एक आवाज आपण रेकॉर्ड करू शकतो. याच्यामध्ये रेकॉर्डिंग फॅसिलिटी आहे आणि हा रेकॉर्ड इकडे करू शकतो. रेकॉर्ड बटन दाबलं की हा रेकॉर्ड होणार आणि आपण फक्त नंतर प्ले करायचं आणि हा प्ले करून दाखवतो. तर हा आवाज तुम्ही 120 सेकंदचा रेकॉर्डिंग आहे. याच्यामध्ये 2 मिनिटाचं रेकॉर्डिंग आहे. या 2 मिनिटाच्या रेकॉर्डिंग सायकल मध्ये चालू राहतं. आणि हे याची बॅटरी कॅपॅसिटी पण चांगली आहे. अगदी सकाळी तुम्ही लावला की संध्याकाळी फक्त काढण्यासाठी घेऊन यायचं, माकड अजिबात येणार नाही. याची 100% गॅरंटी आहे. फक्त कधी कधी एवढं आहे की मोठी झाडं फक्त आजूबाजूला असतील तर ती थोडस तिकडे सांभाळून राहावं लागतं. बरोबर. म्हणजे आता कसा विषय आहे की आपल्या इकडे पर्टिक्युलर एखादी अशी जागा असते की त्या ठिकाणाहून माकड वगैरे येतात, बरोबर, झाडी वगैरे, मग त्या ठिकाणी असं हा लावून ठेवायचा. आणि ह्याची साधारण रेंज किती पर्यंत आहे? याची 500 मीटरची रेंज आहे. 500 मीटर. आणि आवाज खूप फेकला जातो कारण आता सड्यावरती आपण सगळा ओपन स्पेस असतो, त्याच्यामुळे आवाज अगदी भरपूर म्हणजे 500 मीटरच्या पण बाहेर जातो. आणि याचा खूप फायदा फायदाच आहे. आणि तुम्हाला थोडा आवाज कदाचित ऐकायला येत असेल. हो, मला तर येतोय तिकडे. ते म्हणजे मगासपासून कंटिन्यू. कारण हे बघून आमच्या वाडीमध्ये बऱ्याच जणांना आवडलं. अगदी एक 9-10 पीस तरी घेतलेत लोकांनी. आणि टोटल 9-10 पीस असतात. हे वाचतायत. त्याच्यामुळे कधी कधी मी लावत पण नाही कारण सेफ असतो. बरोबर, एक साइड पूर्ण सेफ झालेली आहे. आणि मग कधी कधी आम्ही असंच लावून ठेवतो. मग प्रार्थना वगैरे किंवा भजनात ते आम्ही लावतो. जस्ट एक टाइमपास म्हणून. आपण कसं ते फोन मध्ये जे आपण स्पीकरवर लावतो याच्यामध्ये पण सांगितलं ना की आपण एखादी चांगली गाणी लावली बागेमध्ये तर त्याचा इफेक्ट एक पॉझिटिव्ह इफेक्ट पडतो झाडांवर. तर तो पण कन्सेप्ट याच्यामध्ये क्लिअर होतो. बरोबर. तर ह्याच्यामध्ये अजून काय ऑप्शन आहेत? म्हणजे हे आपण काय, हे ऑन ऑफ बटन आहे. हे आपण समजा आपल्याला डायरेक्ट इकडून हे करायचं म्हणजे चार्ज करायचं तर ते चार्ज करू शकतो. आणि ह्याचा सेपरेट चार्जर पण भेटतो. तर तुम्ही दोन्ही साईड त्यांनी दिलेलं आहे. ह्याच्यात मेमरी स्लॉट आहे. तर मेमरी कार्ड थ्रू आपण जे काय स्केरी आवाज आहे, तुम्ही 1 GB चं छोटस मेमरी कार्ड जरी टाकलं तरी त्याच्यामध्ये रेकॉर्ड करून आपण ते सेपरेट आपण माकडांच्या घाबरण्यासाठी ठेवू शकतो. आणि तुम्हाला USB मध्ये काय भजनं ऐकायची तर ती सेपरेटली तुम्हाला वेगळं टाइमपास करायचा तो इकडे ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जेव्हा माकड येईल त्यावेळी ह्या मेमरी कार्डचा युज करू शकता. आणि जेव्हा मेमरी कार्ड नको असेल तेव्हा हे दाबून फक्त बाहेर काढायचं आणि USB लावायचं आणि मग USB मधले ऐकायचं. हे ऑन ऑफचं बटन. हे ऑन ऑफचं बटन आहे. आणि ह्याच्यामध्ये हे म्युझिक सायरन आहे. यांनी इनबिल्ड एक म्युझिक सायरन दिलेला आहे. तो याचा एवढा पण आम्ही वापरतो. ह्याचा एक जनरल त्यांनी दिलेलं आहे. आणि बाकी रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला जे काय रेकॉर्ड करायचं म्हणजे आपण जे ओरडतो वगैरे माकडांना म्हणजे पिटाळण्यासाठी. आणि तुम्हाला जरी कोणी आता आपण बागेत असतो 4-5 जण आणि हाका मारायचे असतात एकमेकांना, हाका पण मारू शकतो याने. जसं आता मी पप्पांना हाक मारतो पप्पा, तर हा आवाज पूर्ण घुमतो आणि तो तिकडे ऐकायला जाणार. सही. हा एक उपाय एकदम मस्त आहे. कुकारो. म्हणजे जुनी माणसं अगोदर एवढी मोबाईल नव्हते त्यावेळी अशी कुकारो मारायची. आम्ही आता मी कुठे माझ्या बाजूचीच बाग आहे पण मी आता असा आवाज स्वतः ओरडलो तर कोणाला ऐकायला येणार नाही. मी कधी बोलवलं तर ते येतात. बरोबर. एक ना जरा एक डेमो दाखवा ना. दाखवतो. हाक मारतात तिकडून. तर असा तिकडून आवाज आम्हाला रिप्लाय मिळतात. म्हणजे एकमेकांना ते असे त्याच्यामुळे आपण एकदम काय ते बोलतो आपण
कोलॅबरेशन एक सुंदर. तर हे एक चांगला कन्सेप्ट आहे 1000 रुपयामध्ये. आणि ह्याच्यामध्ये फायदा काय होतो, आपण एक राखणा वगैरे ठेवतो, त्याचाच पगार असतो तो 10 ते 12,000 बरोबर महिन्याचा. आणि त्याच्यामध्ये हा 1000 रुपयात काम करतो. 1000 रुपयात काम राखणा लागतो, मी त्याच्याबद्दल नाही असं म्हणणार, कारण हे शेवटी इन्स्ट्रुमेंट आहे. बरोबर. पण हे खूप कामाला पण येतं. आता समजा मी काय राखण आम्ही स्वतः करतोय, तर आम्हाला जी मेहनत कमी लागते 1000 रुपयामध्ये काम होतंय. कारण एक साइड समजा मी हे 3 पीस घेतले एक आणि तिन्ही साईडला ठेवले, तरी तो भरपूर काम करतोय. संध्याकाळपर्यंत काम करतो. फक्त आपल्याला एक फेरी मारायची. हो. याची वॉरंटी गॅरंटी वगैरे? याची वॉरंटी गॅरंटी नाही, कारण हा हे आहे चायना आयटम आहे. बरोबर. आणि 1000 रुपयामध्ये अजून काय एक सीझन चालला तरी तुम्ही हा गणपतीच्या सीझनला सुद्धा वापरू शकता. अगदी तुमचे काय घरी कार्यक्रम असतील, लग्न कार्य काही, म्हणजे त्याच्यावेळी पण तुम्ही वापरू शकता. पैसा वसूल ब्लूटूथ आहे, त्यामुळे आवाज खूप मोठा फेकतो. तर तुम्हाला अजून रिव्ह्यूज पाहिजे असतील तर आपल्या दुसऱ्या बागेत पण आहेत काही जण. जाऊया नक्की तिकडे जाऊया. कारण कसं आहे, पर्टिक्युलर एकाच ठिकाणचा रिव्ह्यू नको, अजून त्यांचा पण एक्सपिरियन्स घेऊया. चला. पण आता दुसऱ्या बागेमध्ये आहेत, विकास माळकर म्हणून आहे, बाजूचीच बाग आहे. त्यांनी पण माझ्याकडून हा मेगाफोन घेतलेला आणि त्याचा पण एक्सपिरियन्स आपण बघूया. हो चला. एक्सपिरियन्स मिळालाय त्याचा. पण एक नंबर, म्हणजे फर्स्ट टाइम बघितला. आमच्याकडे आम्ही काय केलंय माहिती आहे की माझा भाऊ आहे ना, तर पूर्वी आम्ही ना ऍटम बॉम्बचे हे ठेवायचो पाकिट, म्हणजे ते आले की. पण आमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे की माकड आमच्या बागेत आले, आम्ही इकडून हुसकावून लावले, काय मग ते गेले तिकडे वाडीमध्ये गेले. वाडीमधून त्यांनी हुसकावलं की अजून एका ठिकाणी गेले, वेगळ्या ठिकाणी, आणि परत ते सायकल करून आमच्याकडे संध्याकाळी किंवा नंतरच्या दिवशी. म्हणून आम्ही एक अशी बंदूक आणून ठेवली, म्हणजे फक्त लाकडांची, की तो भाऊ असा जातो घेऊन, त्याच्यामध्ये गोळी नाही की काय नाही, अशी लाकडाची एक सॅम्पल म्हणून दाखवली की ते पळायचे. पण नंतर त्यांना पण समजायला लागलं की हा नुसता दांडा आहे म्हणून लाकडाचा. नंतर काही इफेक्टच नाही. म्हटलं आता आज तुम्ही भेटलात ना, त्यावेळी म्हटलं तुम्ही जेव्हा बोललात की असं असं आहे म्हणून, मला एकदम असं पूर्ण हेच झालं की बघूया तरी जाऊन काय आहे ते. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय अजून एका बागेमध्ये, तिकडे देखील त्यांनी प्रोडक्ट ते घेतलेलं आहे, तर त्यांचा रिव्ह्यू बघूया. इकडे आजोबा पण आहेत. तर आजोबांनो माका सांगा की आता हे जो प्रोडक्ट असा माकड वगैरे राखण्यासाठी जो काय मेगाफोन ना, मेगाफोन, तर त्याचा अनुभव तुमच्यासाठी कोणत्या प्रकारे असा? अति उत्तम. म्हणजे ज्या दिवसापासून चालू केलेला आहे ना, त्या दिवसापासून माकडांचा काही नावच नाही. अजिबात ते दिसतही नाहीये. त्याच्यामुळे बाकीच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा फायदा झाला. बरोबर. हो. आणि कसे पूर्वी आता तुमका माहितीच असतं की माकड हाकवणे म्हणजे पूर्ण सगळं नुकसानच करून टाकतात ते. म्हणजे एवढी चांगली आता आंब्याची बाग वगैरे इलेली असा ना, आपण एवढी सगळी मेहनत करतो वर्षभर, आणि ते येऊन एकदा येले की पूर्ण सगळे अर्ध कच्चं फळ टाकून हे करतात, 10 पाडतात. तसं विषय. तर पूर्वीच्या वेळी पण तुम्ही, म्हणजे मी मागच्या वेळी त्यावेळी तुम्ही इकडे बागेत होतास. बरोबर. अख्खा दिवस बागेतच असायचे. ते संध्याकाळी जायचे. आता जरा थोडं तो जरा आराम झाला, आता रिलीफ झाला, म्हणजे माकडापासून सुटका झाली म्हणायला हरकत नाही. हो, चांगला. तर आम्ही आता तिकडे अजून एका बागेत जातो, त्यांचं बघतोय अनुभव कोणत्या प्रकारे असा तो. चला. ओके. आम्ही आता इलो आवाज इलो इकडे कुत्रे वगैरे देखील आहेत, म्हणजे माकडांपासून संरक्षण करण्यासाठी. तर आपण आता अजून इथे वेगळ्या बागेत आलो, त्यांच्याकडे देखील हे डिव्हाइस आहे. तू हे काय लावलास तुम्ही? डिव्हाइस तुम्ही घेऊनच फिरतास? हा. तर हे बघा, ह्या अजून देखील एक असा यांनी देखील ऑनलाईन मागवल्याने अमेझॉन वरून. तुमचं नाव कसं? याचं नाव विकास माळकर, शेजारी. त्याला हा डिव्हाइस खूप आवडला आणि मला मागवायला सांगितला, तर मी एक मागवून दिलेलं त्याला, आणि त्याचा एक एक्सपिरियन्स तो सांगेल स्वतः. तुला कसं वाटतं याचा एक्सपिरियन्स? वांडर येत नाही, वांडर दिसलेच नाही. बऱ्याच जणांकडून मी ऐकलं की बाबा, आणि बोललो चला एक काम सत्कर्मी झालं म्हणजे. बरोबर. हो. आता तुमच्याकडे 2 कुत्रे असतात, ते त्यांकाच हाकवूसाठी काय? हे बघा, हे 2 ट्रेंड आहेत कुत्रे. बरोबर. तर इकडे असत हे तर पूर्ण म्हणजे माकड इल्यावर ते धावत जातात. आमच्याकडे पण असत सेम गावठी कुत्रे, तर ते माकडांका सोडत नाही. पण प्रत्येक वेळी ते जाती तसंच नाही ना, कारण कुठल्या पण साईडने येतात. तुमच्याकडे आवाज कोणता असा रेकॉर्ड केलेलो? हे तुम्ही स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड केलं. आणि आता हे म्हणजे
यूज करण्यासाठी वगैरे काय चांगलं हँडी आहे ना का? तुम्ही पहिल्यांदा आणलात ना त्यावेळी यूज म्हणजे कठीण वाटला काय? नाही एकदम सिम्पल सिम्पल आहे. तुम्ही कोणीही वापरू शकता. ओके एकदम मस्त. अजून कोणते आवाज रेकॉर्ड केलेत? एकच आहे. ओके बाकी कोणते? त्याच्यामुळे फायदा काय झालाय ते पण सांग. फायदा म्हटलं आम्ही दुपारचे इथं राहतो ना. हा आता घरी तरी जातो घरी तरी जेवायला जातो. ओके नाही तर तुम्ही जेवायला गेलात की इकडे माकडांनी येऊन पूर्ण वाट लावली बागेची. ओके चांगलं आहे. माकड आता कधी काही इलेलं आहे का? म्हणजे आता तुम्ही या जेव्हापासून वापरून घेतलास ना तेव्हा माकड वगैरे काही इले काय? माकड येतात पण ते आवाजामध्ये दबकून ना झाडावरती टोकाला राहतात. ओके म्हणजे घाबरून बागेत येत नाही. बागेत येत नाही आता. हा म्हणजे त्यांना वाटतं की माणूस कोणतरी असा म्हणून बागेत. बरोबर. ते कसे करते कसे त्यांची पण अशी ऐकण्याची क्षमता वगैरे जास्त लांबपर्यंतची असतात. भारी भरपूर म्हणजे युजफुल असा प्रोडक्ट असा. आणि इकडे 10 ते 12 जणांनी घेतले या. आपण आता त्यांच्या बागेत चाललो. आता तुमचं नाव कसं? विकास ना? तर विकास दादांच्या बागेत होतो आपण. तिकडूनच आमका आवाज ऐकायला येत होतो कारण दादांनी तिकडून हाक वगैरे मारले नाही. आता अजून एकांच्या बागेत जातो. तिकडे त्यांचा अनुभव बघूया आणि त्यांनी कोणत्या प्रकारे आवाज रेकॉर्ड केलेला तो पण बघूया. हाक मारा तुम्ही. पुकारू मारूची नवीन स्टाईल आहे लेटेस्ट आणि आवाज पूर्ण लांबपर्यंत जातो. अजून तिकडून आमका रिटर्न आवाज नाही का किलो. हळू बोलला तरी जाता आवाज ऐका. संकेत आवाज नाही देतात. आता आवाज दिले मी. तो तिकडून आवाज आला. खाली आहे वाटतं. खाली असा तिकडे आता जाऊया आपण. चला आता आवाज दिल्याने होतो. हा दिलेला त्याने तो असेल आता तिकडून. हा त्यांनी बसतो ह्या दिल्याने हॉर्न सायरन. इथून जाऊया खालून. हा बस चला. मला इकडचं काय माहिती नाही. हा अरे 2 पंटर पण असतात आमच्या सोबत. आता यांचा पण काम लय कमी झाला. खूप कमी झाला आणि ते एवढे ट्रेंड आहेत की कधी कधी कुत्रे फक्त बागेत असतात. हा आपण नाही गेलो तरी चालतो. हो ते येऊन बागेत राहतात. बागेत बरोबर. कारण आमच्या एवढं बारकोच आहे कुत्रो 3 महिन्याचा. पण माकड बघितले की अगदी बेंबीच्या देठापासून ओरडता. तेव्हा आमका कळतं माकड इले ना. तर कसं दुपारच्या आपण जेवण घरात वगैरे असतो ना कळत नाही. आणि अजून आता कसं हे जर असं ना अगोदर बघ आता की ऑनलाईनला आपण युट्यूबला वगैरे बघितलं तर भरपूर प्रकारचे असे यंत्र वगैरे असं म्हणजे बंदुकीचे प्रकार. परती कुठली स्पोर्ट वगैरे करतात ती आपल्याकडे ना उपकरणामध्ये युट्यूबलाच बघून केलेली. कार्बाईड वापरायचे आणि त्याची तोफ बनवलेली आणि त्या तोफेचा आवाज असायचा आणि त्याने माकड पण पळायचा. पण ती त्याच्यासाठी परत ती तोफेमध्ये कार्बाईड टाका परत ते सगळं काम झंझटच. बरोबर. आणि आग होतायची ती. त्यामुळे थोडी रिस्क पण होती आणि या रिस्क मधून आता आम्हाला हे एकदम सेफर साइड आहे. झालं. तोच आवाज आपण याच्यात रेकॉर्ड करून कंटिन्यू वाजवू शकतो. हो तर आम्ही हाक मारलेलो मगाशी ते आता इल्यात आणि ते 2 कुत्रे पण असतात त्यांच्याबरोबर. त्यांच्या हातात पण ती डिव्हाइस असा काय मेगाफोन ना. मेगाफोन. भाई तू कुठला आवाज रेकॉर्ड केला? किती दिवस? अजून आहे एकच. ते मेमरी कार्ड अजून. हा मेमरी कार्ड अजून टाकूक नाही. ह्याच्या आधी तुम्ही काय वापरत होतास? ह्याच्या आधी काय ना अशीच राखण म्हणजे बागेतच पूर्ण. आपली एक तोफ होती ना पहिली तोफ बनवलेली होती काय? हा आणि पूर्ण कार्बाईड असतं ना. हा त्याच ह्या बंदुकीसारखं. ओके. बुधभर पाणी टाकलं ना हा तिथं आवाज यायचा. आवाज यायचा त्या पाईप मध्ये पण ऑनलाईनच बघून केला असतील युट्यूबला. बरोबर. तर आणि आता ह्याच्यामुळे तुमका म्हणजे किती त्रास वाचलो? त्रास खूप वाटलो. लय वाचला. वारी आता इकडे बघा बोमटत राहावं लागत नाही. बरोबर. चालू ठेवलं की मग आपल्याला काही एवढा त्रास होत नाही. होय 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 होय. भारी का. याचं नाव संकेत गणेश. ओके. आणि हे बघ आम्ही वाडीतले हो
आता प्रत्येकाकडे पूर्ण डिव्हाइस असं म्हणजे गन सारखंच झालंय ते. हो गन सारखाच, आणि गाणी वगैरे पण सगळं आपण ऐकू शकतो. टाइमपास पण झाला आणि काम पण झालं. हो एकदम मस्त प्रोडक्ट असा. मित्रांनो आपण आता चाललोय रिटर्न परत. भरपूर दमायला झालं कारण फिरून फिरून 2 ते 3 बागा फिरलो आम्ही. आणि सर्व बाग आहे तिकडे म्हणजे हिंद्रे गावामध्ये जेव्हापासून शैलेश दादाने हे डिव्हाइस आणलं तर तेव्हापासून सर्वजण हेच वापरतायत. अगोदर त्यांनी बंदुकीचं वगैरे डेमो वगैरे केलेला, पण तो एवढा काही सक्सेस नाही आणि त्याच्यासाठी लागणारं जे मटेरियल होतं ते पण इझिली अवेलेबल वगैरे होत नव्हतं. त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतं. तर हा जो मेगाफोन आहे सुंदर आहे, हँडी आहे, कॉस्टली पण नाही आहे जास्त, वापरायला देखील एकदम पूर्ण सोपं आहे. तर तुम्ही देखील नक्की ऑर्डर करा. मी तर ऑर्डर करणारच आहे कारण आमच्याकडे देखील भरपूर प्रॉब्लेम आहे. आमच्या इथे माडांची आणि आंब्याची पूर्ण वाट लावतात. अगदी आम्ही घेवड्याचे वेल वगैरे भाजीपाला वगैरे करतो त्याचा देखील पूर्ण सत्यानाश करतात. आणि माकडांना कोणत्याही प्रकारे दुखापत न करता त्यांना हकलवायचं हे सुंदर डिव्हाइस आहे. तुम्ही देखील नक्की यूज करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.